नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला आज सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत आमरस. त्यासाठी आपण साहित्य बघूया. हे आंबे आहेत, कालच गावावरून आलेले आंबे आहेत. हे हे मोठे 2 चमचे मी साखर घेतली आहे, चवीपुरतं मीठ आणि ही वेलची घेतली आहे. हे आपण वेलची बारीक करून साखरमध्ये टाकणार आहोत. हे आता आपण आंबे घेतले आहेत आणि हे साखर आणि वेलची मी बारीक करून घेतली आहे मिक्सरमधून. आता आंब्याची पहिली आपण सालं काढून घेऊया. आंब्याची पहिली आपण सालं अशी काढून घेऊया. अशी वरचेवर काढून घ्यायची आहे आणि हे सगळं काढून झाल्यानंतर आपल्याला ही साखर आणि आंबा हा मिक्सरला लावून घ्यायचा आहे. गावचे आंबे एकदम चवीला चांगले गोड असतात. असा हा काढून झालेला आहे एक पूर्ण. आता हे दुसरे मी काढते आणि हे सगळं मिक्सरला आपल्याला लावायचं आहे. आंब्याची साल आपलं काढून झालेली आहे आणि आता आपण हे मिक्सरला बारीक करून लावायचे आहे. त्यासाठी असे हे असे काढून सगळं मिक्सरला बारीक लावायचं आहे. हा पण 1.5 आंबा बारीक करून मिक्सरमध्ये टाकलेला आहे आणि हे 2 चमचे आपण साखर टाकायची. यामध्ये वेलची बारीक केलेली आहे साखरेमध्ये आणि चवीपुरते चिमूटभर नमक. आता हे मिक्सरला मी लावून घेते. आपला आमरस बनवून तयार झाला आहे. यामध्ये दूध किंवा पाणी वापरलं नाही आहे मी. दूध वापरलं तर ह्याची जरा टेस्ट कमी होते आमरसाची, म्हणून मी दूध वापरलं नाही आहे. तुम्हाला जर दूध वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. मी यामध्ये 4 चमचे साखर वापरली आहे. पहिली 2 चमचे आणि नंतर मिक्सरला लावते पुन्हा 2 चमचे, म्हणजे 4 चमचे मी ह्यामध्ये साखर वापरली आहे. आणि हे खायच्या पूर्वी 2 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आणि हे नंतर आपण पुरी बरोबर किंवा चपाती बरोबर किंवा असंच पण खाऊ शकतो. तर ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.